बडनेरा मार्गावरील असलेल्या एमआयडीसी सर्किट हेप कारखान्यामध्ये सोमवारी रात्री कामाला गेलेल्या कामगाराचा पोत्याखाली दबवून मृत्यू झाल्याने नातेवाईकांनी मोठ्या प्रमाणात आक्रोश व्यक्त केला. दुसऱ्या दिवशी चक्क मृतदेह पोलीस स्टेशनमध्ये आणून कारखाना मालकाविरोधात चांगला संताप व्यक्त केला. सोमवारी घटनेची माहिती मिळताच मृतकाचे नातेवाईकसह पोलीस स्टेशनमध्ये अनेक नागरिक दाखल झाले. रात्रीच पोलिसांनी मर्ग दाखल केला होता. मात्र अंतिम संस्कार करण्याकरिता जाण्यापूर्वी शववायका थेट पोलीस स्टेशन आणल्याने पोलिसांची चांगली दमछाक झाली. यावर कारखाना मालक विरोधात कारवाईचे आश्वासन मिळाल्यानंतर नातेवाईकांनी शव घेऊन अंतिम संस्कार करण्याकरिता रवाना झाले. अमरावती शहरातील बडनेरा मार्गावर असलेल्या एमआयडीसीमधील सर्किट ढेप कारखान्यामध्ये 57 वर्षीय कामगार असलेला अनिल आजनकर याचा सोमवारी काम करीत असताना पोत्याखाली दबून मृत्यू झाल्याने एकच खळबळ उडाली. एमआयडीसीमधील लक्ष्मी सर्किट ढेप कारखान्यामध्ये अनिल अनेक वर्षापासून कामाला होता. सोमवारी रात्री तो कामाला गेला असता अचानक पोत्याखाली दबून मृत्यू झाल्याने नातेवाईकांनी संशय व्यक्त करून रात्रीच कारखान्याकडे धाव घेतली. यावेळी लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारीसह दादासाहेब क्षीरसागर आणि राजापेठ पोलीससुद्धा त्या ठिकाणी दाखल झाले. राजापेठ पोलिसांनी रात्री मर्ग दाखल करून पंचनामा करण्यात आला. मात्र मंगळवारी सायंकाळी अचानक मृतकाचे शव थेट राजापेठ पोलीस स्टेशनमध्ये आणताच काही वेळ या ठिकाणी चांगलाच तणाव निर्माण झाला होता. कारखाना मालकाविरोधात कडक कारवाईची मागणीसुद्धा यावेळी करण्यात आली. तर युवा स्वाभिमान पक्षाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी आपला तीव्र संताप या ठिकाणी व्यक्त केला. घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त विक्रम साळीसुद्धा पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले. लक्ष्मी इंटरनॅशनल एमआयडीसी येथे काल एका तरुण युवकाचा जो काम करत होता त्याचा गुदमरून मृत्यू झालेला आहे. आणि ते काल आम्ही रात्री 2 वाजतापर्यंत तिथे इथे मर्ज दाखल केलेला आहे. सर्व बयान दाखल केलेला आहे. आज काही इथे तिथे मृत्यू झालेला आहे. त्याच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल व्हावा आणि आम्ही सर्व माहिती मॅडम आश्वासन दिलं आहे आणि याच्यावर कारवाई होईल. ठाणेदार मॅडम मी शब्द दिला आहे. संबंधित व्यक्तीला कारवाई झाली पाहिजे. ते राजकारण करायला आलेलं नाही आम्ही. आम्हाला फक्त न्याय पाहिजे आहे. काही वेळानंतर कारखाना मालकाविरोधात गुन्हे दाखल करण्याचे आश्वासन
राजपेठ पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक सीमा दातळकर यांनी देताच नातेवाईकांनी मृतकाचे अंतिम संस्कार करण्याकरिता रवाना झाले आणि काही क्षणानंतर राजपेठ पोलिसांनी काहीच वेळात कारखाना मालकांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनमध्ये आणले. यावेळी मालकाविरोधात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया पोलिसांनी सुरू केली. असं नाही, काल त्यांचा मुलगा जो आहे त्यांनी काल आपल्याला तक्रार दिली, आपण ईडी दाखल केली, त्याचा आपण तक्रारीवर चौकशी करत आहोत. त्यांचा जो आक्षेप आहे तो आपण रिटर्न घेऊन आपण पुढील कारवाई करतो. पण एखाद्याचा जीव, काल जीव गेला त्यांचा आणि आज त्यांना मृतदेह इथपर्यंत आणण्याची वेळ आलेली आहे, काय कारण असू शकतात? कारण विलंब झाला असं त्यांचं म्हणणं आहे. विलंब झालेलाच नाही आहे, कालच आपण ईडी दाखल केली, कालच आपण संपूर्ण कारवाई केली. आता आक्षेप वेगवेगळ्या पद्धतीचे आहेत. आता जसे नातेवाईक येत गेले तसे ते आपल्यापर्यंत नातेवाईकच पोहोचले नाही. आपल्याकडे मुलगी रात्री येऊन गेली, आपण तिला विचारलं, आपण तिची तक्रार घेतली, पण तिची सहीच नाही केली. ती आता नातेवाईक काका मोठे जे आल्यानंतर आपण पुढील असं तिचं म्हणलं. काका आता चंद्रपूरवरून जेव्हा पोहोचले तेव्हा ते डायरेक्ट बॉडी घेऊन आले, ते माझ्यापर्यंत पोहोचलेच नाही. आणि त्याच्यानंतरही आपण सगळी प्रोसेस केली होती, आपण बॉडी घेऊन आली, सगळी कारवाई केलेली होती. कोणत्या बिल मालकावर गुन्हा दाखल करावा, कारवाई करत आहे. त्यांची जी मागणी आहे त्या मागणीनुसार आपण त्यांची एकदम तक्रार घेतली आणि आपण पुढील कारवाई करतो. कोणता गुन्हा दाखवू शकतो आपण? त्यांच्या म्हणजे फिर्यादीनुसार आपण दाखल करतच आहोत. त्यांच्या आरोप होते, त्यांना तुम्ही बोलावलं का? हो, आपण त्या ज्या म्हणजे लोकांवर त्यांनी आरोप केले, ते इंडस्ट्रीचे मालक, त्यांचे मॅनेजर, आपण त्यांना सगळ्यांना बोलावून घेतलेलं आहे. कारवाई आपण करतो. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी होती आणि तुम्ही तेव्हा त्यांची मागणी आपण करतच आहोत पूर्ण. त्यांची आपण तशी तक्रारी घेतलेली आहे आणि म्हणूनच त्यांनी जे बॉडी बाहेरच होती, बाहेरच नसली, आतमध्ये आणलीच नाही ना.